हा बदल नेहमीच होत असतो का कोणी एक तिथे कुठल्या पोस्टवर आहे तर ते कायम पोस्टवर राहत नाही, तिथं उघड आहे. हे हे समजून घेण्याचा विषय असतो. परंतु हे असं काही चालू आहे, ही जी काही चर्चा मागच्या काही काळामध्ये वेगानं चालली, पसरले. परंतु तशा प्रकारचं अद्यापपर्यंत कुठली ही तशी प्रकारची माहिती किंवा माझ्याकडनं अशा प्रकारे माहिती आली असं नाही आहे. तर एकूण शेवटी जो निर्णय हायकमांड घेतील त्या निर्णयाला सगळेच मान्य करतात. इथं आता तुम्ही जर न्यूजमध्ये बघितलं किंवा ॲक्टिव्हिस्ट वगैरे सगळ्यांचं जर मत बघितलं, त्यांचं म्हणणं आहे की तुमचे अध्यक्ष अमित पाटकर आणि LOP जे आहेत युरी अलेमो, दे आर हँड इन ग्लव्ह विथ द गव्हर्नमेंट. त्यांचे ॲलिगेशन स्ट्रेट आहे की त्यांचं गव्हर्नमेंट बरोबर त्यांचे मिलीभगत. हा थोडा प्रचाराचा भाग आहे, तसं माझं स्पष्ट मत आहे.